मित्रांनो, कसे आहात सगळे? आय होप यू आर गुड. सो टुडे वी विल सी द न्यू लेसन, न्यू चॅप्टर, दॅट इज टू बी वर्ब्स. टू बी वर्ब मीन्स व्हॉट, ते आज आपण शिकणार आहोत. तर व्हिडिओ हा एकदम इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आज आपण नवीन चॅप्टर पाहणार आहे, त्याचं नाव आहे टू बी वर्ब. जे काही टू बीचे रूप आहे ते आज आपण पाहणार आहोत. ओके. सो आणि व्हिडिओच्या एंडिंगला मी इंटरेस्टिंग थिंग मी तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. सो चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला लेसन. टू बी वर्ब. टू बी वर्ब, दिस इज द फॉर्म ऑफ बी. द वर्ड्स एम, इज, आर, वॉज अँड वर आर ऑल्सो वर्ब. हे काय आहेत? एम, इज, आर. एम, इज, आर, वॉज अँड वर आर ऑल्सो वर्ब. हे एक प्रकारचे क्रियापद आहेत. हे काय आहेत? एक प्रकारचे क्रियापद आहेत. आणि त्याला आपण काय म्हणतो? दे आर फॉर्म्स ऑफ वर्ब टू बी. हे टू बीची रूपं आहेत. हे टू बीची रूपं आपण कुठे वापरतो, कसे वापरतो, कोणत्या टेन्समध्ये वापरायचे, ते आज आपण या लेसनमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. एम, इज, आर अँड वॉज अँड वर. सी, एम, इज, आर हे प्रेझेंट टेन्समध्ये आपण वापरतो. ओके. आणि वॉज आणि वर म्हणतात त्याला, वेअर नाही म्हणत. वॉज अँड वर वी आर युजिंग इन अ पास्ट टेन्स. सो व्हॉट इज दॅट कंडिशन when we use that words, or we can say the to be verbs that we are going to see today. See, the words am, is, are, was and were are also verb. हे एक प्रकारचे काय आहेत? क्रियापद आहेत. हे एक प्रकारचे काय आहेत? क्रियापद आहेत. सी, दे आर फॉर्म्स ऑफ वर्ब. वर्ब म्हणजे तुम्हाला माहिती आहे की क्रियापद. आणि हे कशाचे क्रियापद आहेत? टू बीचे वर्ब आहेत. ओके. The verb am is only used with I in the present tense. The verb am कधी वापरतो आपण? ज्या या वेळेला I आपण वापरतो. कधी वापरतो? प्रेझेंट टेन्समध्ये. त्यावेळेला आपण I am teaching you like this. I am sitting on a bench. I am going to school like this. The verb am is only used with I. कशाबरोबर यूज करता आपण? ॲम, आय बरोबर. कधी यूज करतो आपण? प्रेझेंट टेन्समध्ये. समजताय? थर्ड कंडिशन काय आहे ते पाहूया आपण आता. द वर्ब इज अँड वॉज आर यूज विथ ही, शी, इट ऑर सिंग्युलर नाउन. आता द वर्ब इज अँड वॉज. ही इज teaching now. Okay. The verb is and was are used with. कशाबरोबर वापरतो आपण? is आणि was, he, she, it. और एखादा जर काय असेल, सिंग्युलर नाउन असेल, त्यावेळेला आपण was आणि is वापरतो. is कधी वापरतो? प्रेझेंट टेन्समध्ये. आणि was पास्ट टेन्समध्ये. पास्ट टेन्समध्ये ज्या वेळेला एखादं काय असेल, सिंग्युलर नाउन असेल किंवा ही, शी, इट याबरोबर वॉज वापरतात. आणि इज पण कधी वापरतात? ज्या वेळेला सिंग्युलर नाउन असेल आणि ही, शी, इट बरोबर आपण इज वापरतो. समजा फॉर एक्झाम्पल काय? ही इज अ बॉय. ओके. शी इज अ ब्युटिफुल गर्ल. थर्ड वन, इट वॉज वॉट yesterday, like this. Okay. So next condition is what? The verbs are. आता पाहूया आपण आर कधी वापरायचं. आर आणि वर याला काय म्हणायचं? वर. आर यूज विथ वी, यू, दे आर प्लुरल नाउन. आणि ज्या वेळेला एखादा नाम आहे आणि ते नाम कसे असतील? प्लुरल असेल, अनेक वचनी नावास बरोबर आपण आर किंवा वर वापरतात. आर किंवा वर वापरतात. जसे की वी आर गोइंग टू स्कूल. वी म्हणजे आम्ही सगळे. ओके. यू आर गोइंग टू स्कूल, तुम्ही सगळे. ओके. दे आर कमिंग हिअर, ते पण येत आहेत. प्लुरल नाउन. फॉर एक्झाम्पल सी, प्लुरल नाउन
कधी वापरायचं, म्हणजे सॉरी आर आणि वर कधी वापरायचं हे कळलं सगळ्यांना. वी, यू, दे आणि प्लुरल नाम असेल त्यावेळेला आपण आर आणि वेअर वापरतात. आर कधी वापरतात प्रेझेंट टेन्समध्ये आणि वेअर कधी वापरतात पास्ट टेन्समध्ये. समजा आम्ही काल क्रिकेट खेळायला गेलो होतो. नेक्स्ट कंडिशन इज व्हॉट. त्यानंतरची कंडिशन काय आहे ते आज पाहूया. द वर्ब ॲम इज अँड आर यूज इन द प्रेझेंट टेन्स. वर्ब ॲम इज आर हे फक्त प्रेझेंट टेन्समध्ये वापरलं जाते आणि द वर्ब्स was and were are used in the past tense. Okay, for example also I have given here. आता इथं मी एक्झाम्पल दिलेले आहेत, तुम्हाला समजलं का नाही ते चेक करण्यासाठी ते तुम्ही कमेंटमध्ये काय करायचे त्याचा आन्सर लिहायचे, आन्सर कमेंट करायचे. ओके. द काऊज डॅश डॅश इन द मिडो. द काऊज डॅश डॅश इन द मिडो. Okay, write answer in the comment box. Okay, the pencil dash dash on the table. Pencil dash dash on the table. Good example of am is are is what? I dash dash hungry. I washed my hands because they dash dash dirty. Her answer dash dash correct. Karthik dash dash once my best friend. दिसत नाही आहे. हां, हे दिसलं नाही तरी पण तुम्ही ऐका आहे, रिपीट वन्स अगेन. ओके. कार्तिक हेच ना, हे लास्टचं तुम्हाला दिसत नसेल तर मी परत एकदा सांगतो. कार्तिक डॅश डॅश वन्स माय बेस्ट फ्रेंड. ओके. राईट डाऊन दिस एक्झाम्पल्स आन्सर्स इन कमेंट बॉक्स. ओके. वी विल रिवाइज वन्स अगेन. हे आल्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त इंग्रजी बोलण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. त्यामुळं आम्ही काय केलेलं आहे ही शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे सगळ्यांना. तर लक्षात ठेवा, हे मी परत एकदा सांगतोय की कधी आपण हे टू बीचे वापर करायचं आणि ॲम इज आर कधी वापरायचं, वॉजवर कधी वापरायचं ते आता परत एकदा मी रिवाईज करतोय. द वर्ड्स ॲम इज आर वॉज. द वर्ड ॲम इज आर वॉज अँड वर आर अल्सो वर्ब. हे काय आहेत, एक प्रकारचे वर्ब आहेत आणि हे वर्ब कशाचे फॉर्म्स आहेत टू बीचे. कशाचे फॉर्म आहेत टू बीचे. द वर्ब ॲम क्रियापद असेल हा ॲम इज ओनली यूज विथ आय. आणि हा जो ॲम आहे हा फक्त यूज केला जातो कधी कशाबरोबर आय बरोबर यूज केला जातो आणि फक्त सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये याचा यूज केला जातो आहे. थर्ड कंडिशन, नेक्स्ट कंडिशन. द वर्ब is and was are used with he, she, it or singular noun. आणि ज्या वेळेला एखादं नाउन हे सिंग्युलर असेल म्हणजे एकवचनी असेल त्यावेळेला आपण इज अँड वॉज हे वर्ब किंवा टू बीचं रूप आपण वापरतोय. ओके. नेक्स्ट कंडिशन. द वर्ब्स आर अँड वर आर यूज विथ वी, यू, दे आर प्लुरल नाउन बरोबर आपण आर आणि वर हे दोन वर्ब्स टू बीची रूपं वापरतोय आपण. ओके. टिल हिअर अंडरस्टूड. इफ यू आर नॉट अंडरस्टूड टेल मी इन द कमेंट बॉक्स. ओके. सो नेक्स्ट इज व्हॉट. द वर्ब ॲम, इज अँड आर. आता हे तीनच अशी टू बीची रूपं आहेत की ते आपण प्रेझेंट टेन्समध्ये वापर करतोय. कळतंय का सगळ्यांना? पहा, तीनच ॲम, इज, आर we are using in the present tense only. Okay. And this second condition, next condition is what? Was and were are used in the past tense. कधी वापरतोय was and were past tense मध्ये. I hope you are understood this and solve this exercise in the comment box. Okay. So what is the first question? What is the first filling in the blank? The cows dash in the meadow. The pencil dash on the table.
Third one is I dash hungry. Fourth one is what? I wash my hands because they were dirty. Her answer dash correct. Karthik dash once my best friend. कार्तिक हा माझा पूर्वी फ्रेंड होता. मग तिथं काय येईल? इथं येईल वॉज. ओके, एक आन्सर मी दिलेलं आहे तुम्हाला, बाकीचे तुम्ही सॉल्व करायचे, आन्सर तुम्ही द्यायचे. हां, आणि लास्टच्या एंडला, व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला सांगितलं होतं की पहिल्यांदाच की मी तुम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग थिंग सांगणार आहे. इंटरेस्टिंग म्हणजे काय की तुमच्यासाठी खूप फायद्याची आहे, कारण आपण 1 तारखेला 1 मेच्या दिवशी एक आपण कॉम्पिटिशन अरेंज करतो आहे. ते मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आणि व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुमच्या मित्रांना, तुमच्या कोणी पण असो, त्यांना इंग्रजी कशी बोलायची हे शिकवण्यासाठी आपला व्हिडिओ शेअर जास्तीत जास्त प्रमाणात करावा, ही तुम्हाला विनंती आहे. थँक्यू, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.